नमस्कार मंडळी, मी रिपोर्टर चंचू पात्र. आज दिले अमोल आणि आरुषीच्या घराकडे फेमस कपल आपला सिंधुदुर्गातला. आज आपण त्यांच्या जाणून घेऊया त्यांच्या सुखदुःखाविषयी. तर मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण वहिनींका प्रश्न विचारूया. वहिनींनी माका सांगा की तुमच्या नवरा तुमची न आवडणारी गोष्ट कोणती? मी हसयता त्यांना आवडत नाही. हसते तर आवडत नाही म्हणजे हसते कसं? तुम्ही बसा. तर मंडळी, पुढचा प्रश्न आपण अमोलला विचारूया. अमोल, तुझ्या बायको तुझी न आवडणारी गोष्ट कोणती? माझी मैत्री. तर वहिनी, सगळ्यात जास्त भांडणं कोणामुळे होतात? कोणामुळे म्हणजे ह्यो काय प्रश्न आहे? ह्यांच्यामुळे. होय. वहिनींनो, घरात तुम्ही बनवलेल्या जेवणा कोण नाव ठेवता काय? नाही नाही, कोण नाही, अजिबात नाही. कोण नाही? अरे बघा एकदा. ठेवते नाव. कोण? मी. आत्ता नाही म्हटलं. अरे ठेवते. वहिनीने शेवटचा प्रश्न विचारतोय, ह्या जगात सगळ्यात खुश कोण असं तुमका वाटतं? ते ह्या अरे जगात तुम्ही खुश. हा. किती आम्ही? कारण तुमची लग्न झाली नाहीत ना. होय.